महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। निलेश राणे यांना कुडाळ मालवण मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून दे असं साकडं भाजप युवा नेते विशाल परब यांनी सिंधुदुर्ग राजाला घातलंय। सिंधुदुर्ग राजाचं दर्शन घेत विधिवत पूजा विशाल परब यांनी केली। सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग राजा गेले 14 वर्ष या आमच्या कुडाळ या आमच्या ऑफिसच्या समोर आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो आणि याचं आयोजन नियोजन आमचे सगळे कार्यकर्ते निलेश राणे साहेब, पूर्ण राणे कुटुंबीय आणि भारतीय जनता पक्ष यांच्या आयोजन नियोजनामध्ये होत असतं। आजचा कार्यक्रम गेले कित्येक वर्ष असा साजरा केला जातो। गेले 3 वर्ष कोविडची दुःखाची गेल्यानंतर मला वाटतं हे 4थं वर्ष आहे। हे परमेश्वराने सगळ्यांना चांगलं आरोग्य आयुष्य देवो आणि सगळ्यांचं आयुष्यामध्ये चांगलं घडावं एवढंच मी या परमेश्वराला आम्ही सगळे आमच्या पदाधिकाऱ्यांनी एक साकडं घातलंय की येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांचं कुटुंब आणि सगळ्यांचं आरोग्य हे चांगलं राहावं। तसंच आमच्या या कुडाळ मालवण मतदारसंघ आणि 3ही आमदारकीचे मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाचेच व्हावेत। इथला खासदार सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच व्हावा या परमेश्वराला आम्ही साकडं घेतलेले आहे। आम्ही गारणं गेले 14 वर्ष घालतोय। परमेश्वर आम्हाला दरवर्षी आमच्या वतीने आमचे सगळे गावकर मंडळी हे गारणं घालतात, आमच्या मनासारखंच होत चाललंय। परंतु या वर्षी 2023-24 मध्ये खरोखरच आम्ही कळकळीचं परमेश्वराला गारणं घातलंय की आमच्या मतदारसंघामध्ये आमचा हक्काचा घरचा माणूस भेटावा आणि मला वाटतं आमचे रणजितजी देसाई साहेब म्हणा, प्रकाशजी मोरे साहेब म्हणा, दादा साहिल म्हणा आणि आमच्या तळागाळातील मला वाटतं मानगाव खोऱ्यातील आमचे आज बरेच कार्यकर्ते आलेत। आम्ही परमेश्वराला म्हणजे विनंती केली आणि आराधना केली की बाबा येणारा काळ हा आमच्या निलेशजी राणे साहेबांसाठी आमदार म्हणूनच ते पुढच्या वर्षी येणार एवढं आम्ही परमेश्वराकडे मागणी केली। बघा, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत। आम्ही सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही कार्य करतोय। आमचा भारतीय जनता पक्षाचा निर्णय माननीय अमितजी शाह साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते नारायणराव राणे साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वरिष्ठ नेते हा निर्णय घेतील। हा निर्णय देण्या एवढे आम्ही कोणी मोठे नाहीत, परंतु आमचा भारतीय जनता पक्ष आणि पक्ष हा मोठा होईल आणि इथला खासदार भारतीय जनता पक्षाचाच राहील एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो। नाही, मला केव्हाही प्रत्युत्तर द्यायला केव्हा आवडत नाहीत, परंतु मी एकच सांगतो की या मतदारसंघामध्ये एक आमदार खासदार शिवसेनेचा आहे की नाही, शिवसेना पण गेली त्यांच्या हातनं, आहे की नाही हे लोकांना कळत नाही। लोकांमध्ये तुम्ही कुठल्या टपरीवर जाऊन विचारा या मतदारसंघाला खासदार आहे का। त्यामुळे हक्काचा खासदार भारतीय जनता पक्षाचा येईल आणि तो लोकांसाठी काम करेल एवढं मी तुम्हाला सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।